orang macam. Oh, ada umnya dina. Saya satu. Satu. Kamera jadi kameramen. Esko gitu itu, esko ya. Nari, ऐसा की बात कौन है था? Lu कहता नहीं? लोग कहता हो? Esko दांटे ले कौन आपको ना दे? Ante lah hari di game satna game mai. Satna game mai? Ti apa itu? Hari jadi. ada main nambah di jalan kau nanti mana boleh नंबर आहे टेन्शन घेऊ नका रे आता सोडा देत का काय बिझनेस चालू आहे वारी को ऑनलाइन जा बिग काम बिग awal नो मुझे आवला पण तू किती राहते मुझे भाव काय दो सकते तू किती राहते मुझे रोप काढ देतात आपण तुझे रोप तुझे भाव तू रोप हम तो इतना तेरे को रोप बस भाई ले तू भी लगे मेरे फ्रेंड को लाइक सपोर्ट बता है लगा नहीं बघा ना भाई आता सवय ना वैसा सारखं ती मेरे होतो मी बघा हां कुछ भी कहना रे अरे मस्ती काय मुलगा आहे सारखी पाय गावाच्या आता आला आ बरे Oi, dogi. Dia barang ikut kita. बरोबर ना Ada. Dogi mak kuis dinar. ना चिन ना रे बड़े चिन आम्हाला काम करा दोन राम चालते बसा होंगे कोई नहीं मारे हाँ दो घंटे मैंने इसको मारे मैं तो लगा रहा हूँ अरे बेटे मोड़ ना रे Mood na. तो रेडी मार के मोड़ May halay lang. मला मोठी घेणे लागतात ओके ते इस्तानी बसरायचे मेटल आहे मोठी ओ ते का काय पण नाही बसा Ati mai re. Kitu time dal te. असू येत ना तू केलं पाहिजे तू के सांगा आपला टाइम व्हॅल्यू ना तुझ्या व्हॅल्यू ना Mon buta घंटे सा time असते. असे बेसा आई चटा Sakura. शांताबाई ही माई माय एक एक कोण तेल नी बाकी टाळा काय तर पटापा क्या काय टाळा माय एक मला तर कलर करते हो तुम्हाला किती ता पैसे जाय काय भागा नाही माय पैसे मागलेले कडे का बरं पगार ना कोण दिला नसेल पगार माय मग पगार दी आम्हाला नाही डोळे ना फुटा माय बाळी घे दापाटा ते निघे ना डोळे ना फुटा हा बोल सांगा आता होय माय एक किती घे सगळे लिपस्टिक लावले पाहिजे माय किती द्यायचे 30 किती द्यायचे माय मला दी मला 30 भागा दी मजबूता त्या तुमच्या भांगार मध्ये ये तुझे बाहेर हा माय केस मला किती घे कसं वर जाऊ हा मजबूता आजार जाता Woi, kaca dah main. आणि सायकल तुझं बासोय एक स्कूटी बिया बेगे आमका इंडियन बरे टोमॅटोले Main kuis di. Ni dia kuis dah ni. तू डायरेक्ट खुश माहिती तर मायको किती किसा ला कोई सायकली Oi, डोळे ना gol dah pun. डोळे ना Dai di dia, dai di. ओढ जाऊ Gol dah kata gol. वर उघड यांचू Eh ke dia. अरे दादा तुम्ही मोक पैसे मागलो ने आई तुरी तुकरू पोय दिला Main. Raw. Oh, 1 rupiah dia mungkin. Ani main ting cuma beda pun. देवरे कर अरे पडले पैसे आहे मग भांगार वेळेला एकदा मोठी बरं पैसे धावलं ना Katakan bisa nak. Acu. Desper ya. या मग चालले भाषा देवा होऊन घ्या
चोरो नाडमणे थोडी ना तू इंकित पोत रे इंकित कोत काय म्हणा तू मग सुनेता आय साईबा आय तू चांगलो मरे घराकडे राह म्हणून घराको राव म्हणे तुये होय आणि हांव फादर राव रेडी जाल जाल्यार तो पायलो मरे सगळ्या रेडी जाल मग तो पाहिलो तर आता म्हाका सांगप न्ही रे म्हाका सांगप मागसो तुवें आय बरें ऐकलं ना आजरा उमेदी चाल मरे हा. ते ऐकलं ना काय बरं आता येला न्हू चल स्टार्ट चल, जाऊया आमच्या ओकल येले ना ना येलो नाही अजून. मुगे येलो की ओकल येली मुगे ओकल रेडी मरे आई सदा दे दे मिल्खा अब तू भाग मिल्खा हो ते जाऊन जाऊन ते ते जाण्यात मरे पिक्चरां तू फिल्मां तू हिरोईनीशी किती धावून येत रे ते बस तू भाग मिल्खा अगो तू धावून जाईल गो अरे तू खबर नाही रे मुझे पापा अगेंस्ट हा बिगीचे So beautiful in that music. Congratulations and celebrations. When I tell everyone that you're in love with me. Congratulations and jubilations. I want the world to know I'm happy as can be. बरं उतरा मुली तुका काय 100 सांगा सांग आम्ही कुठे आहे रे? इरमा मोच्या मोगाचो चोड मोगरे तुका सायकलेचो फाल्यांतान मोकळ तुजे बायलेचो मिरकुल्या मोच्या मोगाचो चोड मोजे आपूर बायेचो सायकलीर बसून तुका वाडोळलो भाव तुमी दोगांय मोगाचे सदांच सागातान भोंवपाचे काजार जातोच गुलाम जायनाकात बायलेचे काजार जातोच गुलाम जायनाकात बायलेचे काजार जातोच गुलाम
sure if you know this, but when we first met, I got so nervous I couldn't speak. मुकुल एवढा केलं काय रोड आमच्या नाही रे. अरे कातरा ते सोड गेलो मरे हे खापरा बाजू लाईट उघड सोड नाही बाजू उकडे एवढा नाही बारा दिवस एवढा काल लावला Tonight गोंयकार आमी नाचपाक हुशार, बेड हालून नाचोन संवसाराक दाखोवया. भुरगीं जाणटी नेणटी तरणाटी कोणाक वचून नाचतना सगळीं नाचुया. यो बाये नाच नाच नाच, तुका जाय तशें नाचून दाखय. कोणाक कोचलो नाचतना तुका जाय तिले बेड हालय. मुगे बारेचे हात be like daga daga. To the left, to the right, make it kinds naka. Shake your body, shake it for me till I'm done with ya. Wind the body for me, a girl. Nuts by nuts. Nuts by two nuts. Nuts by nuts. तुमची माहिती आहे रे. हा म्हणजे माहिती आहे. किती दिवस होय माय माय किती भांगरा टाकून सांडवले ना रे किती दिवस सांडवले अरे ना रे त्यांच्या किमती गड्यातले अरे ना रे हा की सांडवले ना रे देखिए माइक मध्ये होय उतार आला होता होय कॉल होय हा देखो जा होय माय दाता एसीसी मॅडम अंदर पाणी दे असं आता दाता हवा चढ आम धास Okay. Put your hands up in the air. Now take it over. This side to the right, to the left one time. Put your hands up in the air. Now take it over. This side to the right, to the left one time. Put your hands up in the air. Now take it over. This side to the right, to the left one time. किती पोर आहे पोर आहे 3, 2 भूखले की सॅमसंग गेलो No, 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 no.